यात्रा सुरू केलेली आहे. आपण काय लोकांना या माध्यमातून आपण जनसंघर्ष यात्रा काँग्रेस पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जाऊन आली. शेवटचा टप्पा विदर्भातला नागपूर भाग आणि त्यानंतर कोकण. 10 दिवसांमध्ये संपूर्ण महाराष्ट्र हा काँग्रेस पक्षाने पिंजून काढलेला आहे. मागच्या कालावधीमध्ये आता पुढचे 10 दिवस या भाजप सेना सरकारच्या नाकर्तेपणाचा पर्दाफाश करण्याचं काम काँग्रेस पक्ष करत आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या असो, बेरोजगारी असो, विदर्भाचा अनुशेष असो आणि एकंदरीत शेतीमालाला भाव हा जो विषय आहे प्रामुख्याने यांनी जे सांगितलं होतं आम्ही शेतीमालाला चांगला भाव देऊ, आधारभूत किंमत देऊ. भरपूर गोष्टी आहेत की गेल्या 5 वर्षामध्ये दिलेली आश्वासनं की केवळ चुनावी जुमले ठरलेले आहेत ते 5 वर्षांमध्ये. आणि म्हणून या सरकारच्या विरोधामध्ये आम्ही सर्व यादगार पुकारलेला आहे. काँग्रेसचं शासन आलं पाहिजे आमची भावना आहे.